Good afternoon everyone. In last lecture we discussed about the life support and emergency equipment. So in this lecture I am going to start a new topic, that is the general principle for the cleaning a shared patient care equipment. Okay, means the whatever the equipment that are used in the providing care to the patient, that equipment, okay, in that equipment is called as a shared patient equipment. Okay, patient care equipment. So that the what are the principle for the cleaning shared patient care equipment. So let's start. The following principle apply to all the equipment used in the assessment and delivery of the patient care. Okay, in that the first point, any reusable equipment that come into contact with the non-intact skin must be cleaned before it is reused on another patient. Means the whatever the equipment is used in the, for the providing the patient care to the patient, so that it must be clean before use on another patient. Means the जे काही इक्विपमेंट आहे, जे अगर ते इक्विपमेंट कोणत्याही पेशंटवर किंवा कोणत्याही दुसऱ्या पेशंटवर अगर यूज करत असाल, ठीक आहे, तर ते आधी क्लीन करणे गरजेचे असते. ठीक आहे. नेक्स्ट इज द नॉन डेडिकेटेड इक्विपमेंट अँड ॲसेसरीज दॅट कम इन टू कॉन्टॅक्ट विथ द पेशंट और अ पेशंट्स इन्व्हायरमेंट मस्ट बी क्लीन दॅट यूज और ट्रान्सफर द item of the clinical equipment between the patient. Means the whatever the equipment are used by the nurse to provide the care to the patient, that equipment should be firstly clean and then the transfer to the item, that item to the clinical equipment and the whatever the patient's inpatient department. मीन्स जे काही इक्विपमेंट आहे ते पेशंटला केअर प्रोव्हाइड करण्यासाठी यूज केलेले आहे ते सर्वात आधी क्लीन केले पाहिजे यूज झाल्यानंतर, आणि त्यानंतर ते ट्रान्सफर केले पाहिजे, ठीक आहे, क्लिनिकल इक्विपमेंट डिपार्टमेंटला किंवा मग इनपेशंट डिपार्टमेंटला. ठीक आहे. नेक्स्ट इज द ऑल इक्विपमेंट मस्ट बी क्लीन इमिजिएटली इफ इट बिकम विजिबल सॉलिड. मीन्स जे काही इक्विपमेंट आहे ते अगर तुम्हाला सॉइल झालेले दिसले, म्हणजे कंटॅमिनेटेड झालेले दिसले, तर लगेचच त्याला काय करायचं आहे, विजिबल झाल्यानंतर त्याला क्लीन करायचं आहे. ठीक आहे, लगेचच क्लीन करून ठेवणे. ठीक आहे. नंतर फोर्थ पॉईंट इज इक्विपमेंट शुड बी एबल टू बी रेडिली क्लिनेबल. मीन्स द इक्विपमेंट, ठीक आहे, जेव्हा काही पेशंट आलेला असला केअरसाठी, ठीक आहे, तेव्हा पेशंट यायच्या आधी ते जे काही इक्विपमेंट आहे ते सर्व क्लीन करून ठेवलेले असायला पाहिजे, रिझर्व असायला पाहिजे. ठीक आहे. कारण कोणताही पेशंट इमर्जन्सीला येऊ शकतो किंवा कोणत्याही पेशंटला इमर्जन्सी होऊ शकते. ठीक आहे. अशा पेशंटसाठी जे काही हे आहे इक्विपमेंट आहे ते सर्व इमर्जन्सीला रेडी असायला पाहिजे आणि क्लीनेबल असायला पाहिजे. ठीक आहे. जे काही इक्विपमेंट आहे ते सर्व इक्विपमेंट रियूज असायला पाहिजे. ठीक आहे. नेक्स्ट पॉईंट इज द ॲप्लिकेशन ऑफ द टॅप ऑन द शेअर्ड पेशंट कॅन इक्विपमेंट इज द डिस्क कवरेज ॲज इट डज नॉट ऑलो द ॲप्रोप्रिएट क्लिनिंग अँड लिव्स रेसिड्यू. मीन्स जे काही इक्विपमेंट असतात, ठीक आहे, जे काही इक्विपमेंट असतात ते ठीक आहे डिस्कवर्ड असतात किंवा मग तिला कवर नसते किंवा ते डिस्कंटॅमिनेटेड असतात किंवा कंटॅमिनेटेड असतात किंवा रियुजेबल असतात किंवा नॉन रियुजेबल असतात. ते सर्व इक्विपमेंट ॲप्रोप्रिएटली क्लीन व्हायला पाहिजे. अगर समजा ॲप्रोप्रिएटली क्लीन झाले नाही तर ते दुसऱ्या ठीक आहे स्टराईल करण्यासाठी त्याला सेंड करायला पाहिजे. ठीक आहे, दुसऱ्या डिपार्टमेंटला. ठीक आहे. नेक्स्ट पॉईंट इज ऑल द HCWS. मीन्स HCW मीन्स ऑल हेल्थ केअर वर्कर. व्हॉट? all health care worker must be comply with the standard and the additional precaution appropriate for the task. मीन्स जे काही प्रिकॉशन्स आहे, ठीक आहे, जे काही इक्विपमेंट आहे यूज करण्याचे जे काही प्रिकॉशन्स आहे किंवा एका पेशंटपासून दुसऱ्या पेशंटपर्यंत ते इन्फेक्शन ट्रान्सफर होऊ नये म्हणून काय ठीक आहे काय करायला पाहिजे, काय प्रिव्हेन्शन घ्यायला पाहिजे, हे सर्व ठीक आहे स्टँडर्ड आणि ॲडिशनल प्रिकॉशन मेंटेन व्हायला पाहिजे. ठीक आहे. दॅट इज द 6th point. Next is the 7th point is appropriate risk assessment. Include a review of the available manufacturing guideline must be carried out the prior to the decontaminated of the equipment with the correct detergent disinfectant. Means जे काही इक्विपमेंट आहे जे सर्व जे कंटॅमिनेटेड होतात किंवा मग ते यूज झाल्यानंतर त्याला स्टराईल करायची गरज असते, अशा इक्विपमेंटला, ठीक आहे, अशा इक्विपमेंटला जे प्रायोरिटीनुसार, ठीक आहे, डिकंटॅमिनेट करण्यासाठी त्याला एक स्पेशल डिपार्टमेंट म्हणजे
सॅनिटरी डिपार्टमेंटला त्याला सेंड करायला पाहिजे. ठीक आहे. नेक्स्ट इज ओनली द अप्रूव्ड हेल्थ केअर फॅसिलिटी क्लिनिंग द प्रोडक्ट टू बी यूज्ड अँड बी सुटेबल टू द क्लिनिंग प्रोसेस रिक्वायरमेंट. मीन्स द काही इक्विपमेंट आहे, वेगवेगळे इक्विपमेंट असतात, टाईप्स असतात इक्विपमेंटचे, त्या सर्व टाईपचे वेगवेगळे ठीक आहे क्लिनिंग प्रोसिजर्स असतात. ठीक आहे, प्रोसेस असतात, ते सर्व प्रोसेसच्या हिशोबाने त्यांची क्लिनिंग व्हायला पाहिजे. नेक्स्ट इज ॲडिशनल क्लिनिंग मे बी रिक्वायर्ड इन ॲन आउटब्रेक सिच्युएशन अँड प्रोसिजर विल बी डिटरमाइंड इन द कन्सल्टेशन विथ द हेल्थ सर्विस इन्फेक्शन प्रिव्हेन्शन अँड कंट्रोल क्लिनिकल नर्स कन्सल्टंट ऑर डेलिगेट. ओके, इट मीन्स जे काही इक्विपमेंट आहे ते सर्व इक्विपमेंट काय जे काही यूज करत असताना जे काही प्रिकॉशन्स आहे, हेल्थ सर्व्हिसेस इन्फेक्शन प्रिव्हेन्शन आहे, कंट्रोल क्लिनिकल ठीक आहे, ते सर्व कंट्रोल करायला पाहिजे नर्सने. ठीक आहे, जे काही नर्स आहे ठीक आहे ते डिपार्टमेंटचे ते सर्व नर्सने ठीक आहे ते कंट्रोल करायला हवे. ठीक आहे. दिस इज ऑल आर द अबाउट द general principle for the cleaning shared patient care equipment. Next is the care of linen. Linen means it is the one of the cloth that are used in the hospital. In that the linen management play a great role in the patient satisfaction, reduce the infection rate and the operation cost, and plays an important role in the physician satisfaction. Means जे काही लिनेन आहे, जे काही क्लॉथेस आहे ते एक ग्रेट रोल प्ले करते पेशंटच्या सॅटिस्फॅक्शनसाठी, पेशंटला कम्फर्ट पोझिशन प्रोव्हाइड करण्यासाठी आणि पेशंटला कम्फर्टेबल पोझिशन प्रोव्हाइड करण्यासाठी. ठीक आहे. आणि जे काही लिनेन आहे ते यूज केल्यामुळे काय होतं, ते इन्फेक्शन रेट असते ते रेड्यूस होते आणि जे ऑपरेशन कॉस्ट असते आणि ते सर्व कमी होते आणि जे काही इम्पॉर्टंट रोल आहे फिजिशियनच्या सॅटिस्फॅक्शनचा ते सर्व पूर्ण होते. ठीक आहे. आणि जे काही इन्फेक्शन कंट्रोल करण्यासाठी पण लिनेनचा यूज होतो. ठीक आहे. प्रायव्हसी प्रोव्हाइड करण्यासाठी पण लिनेनचा यूज होतो. ओके. इफिशियंट सप्लाय ऑफ द लिनेन विदाउट द एनी डिफेक्ट अँड डिले इन टाईम becomes a good support toward the delivering timely quality health care services to the patient. म्हणजे टाईमली जे काही ठीक आहे लिनेन प्रोव्हाइड करतो आपण पेशंटला त्या टाईमली ऑन टाईमावर अगर त्याला प्रोव्हाइड केले तर ते एक साईन आहे क्वालिटी अँड बेस्ट क्वालिटी अँड डिलिव्हरी ऑफ द बेस्ट हेल्थ केअर सर्व्हिसेस. म्हणजे बेस्ट हेल्थ केअर सर्व्हिसेस आणि क्वालिटी चांगली जे काही बेस्ट क्वालिटी आहे ते प्रोव्हाइड करण्याचं एक सिम्टम्स असते. ठीक आहे. If the hospital does not have the proper supply chain of linen, then this may be lead to the delay in the OT and ICU procedure, patient care services delay in the CSSD operation, and ultimately the entire hospital operation suffer. Means the पेशंटला अगर लिनेन वगैरे प्रोव्हाइड करण्यामध्ये अगर टाईम लागला तर जे काही प्रोसिजर असतात, सर्जरी प्रोसिजर किंवा अदर काही मेडिकल प्रोसिजर असतात त्याला पण डिले होऊ शकते आणि असे पूर्ण हॉस्पिटल ऑपरेशन्सला पण ते सफर करू अशी कंडिशनला सफर होऊ शकते. ठीक आहे. नेक्स्ट इज the first point is this must be properly stamped with the ward and hospital name so that it is not lost in the laundry or in the ward. Means जे काही लिनेन आहे त्याच्यावर प्रत्येक लिनेनवर स्टॅम्प असायला पाहिजे हॉस्पिटलचा. ठीक आहे. अँड बेडशीट नंबर असला पाहिजे. ठीक आहे. स्टॅम्प असला पाहिजे, प्रॉपर स्टॅम्प असला पाहिजे हॉस्पिटलचा, जेणेकरून अगर ते लॉस झालं तर ते लॉन्ड्रीमध्ये लॉस झालं तर ते परत मिळवता येईल आणि ओळखता येईल. ठीक आहे. नेक्स्ट न्यू आर्टिकल शुड बी वॉश बिफोर द यूज. म्हणजे जे काही न्यू आर्टिकल्स असतात, ठीक आहे, नॉन स्टराईल आर्टिकल असतात ते यूज करायच्या आधी वॉश करायला पाहिजे. ठीक आहे. म्हणजे जे काही लिनेन असतात ते सर्व वॉश करायला पाहिजे. टॉर्न लिनेन शुड बी पुट असाइड फॉर द रिपेअर. जे काही फाटलेला लिनेन असतात किंवा जे काही चादर वगैरे असतात ते सर्व साईडला ठेवायला पाहिजे आणि ते रिपेअर करायला पाठवायला पाहिजे. देन द स्टँड शुड बी रिमूव्ड ॲट वन्स बिफोर दे बिकम फिक्स. म्हणजे जेव्हा अगर समजा लिनेनवर डाग पडला त्याला लगेचच ठीक आहे ते लगेचच त्याला वॉश करण्यासाठी ठीक आहे पाठवायला पाहिजे, नाहीतर मग जे काही डाग आहे ते एकदम फिक्स्ड होऊन जाते. ठीक आहे. नेक्स्ट इज वेट आर्टिकल मस्ट नॉट बी लेफ्ट इन द डर्टी लिनेन बिन. मीन्स जे काही
ओले जे काही लिनन असतात ते जसे तसे ठेवायला नाही पाहिजे, ते लवकरात लवकर सेंड करायला पाहिजे लॉन्ड्रीला. ठीक आहे, लॉन्ड्रीला पाठवायला पाहिजे, नाहीतर मग तिथे काय होते, ठीक आहे, लिनन डर्टी होण्याची शक्यता असते. नेक्स्ट इज डर्टी लिनेन शुड बी सेंड टू लॉन्ड्री प्रॉम्प्टली. मीन्स जे काही टाईम टू टाईम, ठीक आहे, जे काही डर्टी लिनेन असतात त्याला सेंड करायला पाहिजे लॉन्ड्रीला वॉश करण्यासाठी. नेक्स्ट इज स्टॉक टेकिंग मस्ट बी ॲक्युरेट अँड फ्रिक्वेंट सो दॅट द स्टॉक इज केप्ट ऑन लॉस्ट आर्टिकल. मीन्स जे काही स्टॉक आहे त्याचे, ठीक आहे, इन स्टॉक, आउट स्टॉक, ठीक आहे, हे सर्व जे काही रेकॉर्ड मेंटेन असायला पाहिजे आणि ॲक्युरेट असायला पाहिजे, जेणेकरून ते जर समजा कोणतं आर्टिकल लॉस झालं तर ते माहीत पडणार आणि कुठे लॉस झालं हे सुद्धा माहीत पडणार. नेक्स्ट इज डर्टी लिनेन इज शॉर्टेड अँड अकाउंट इज रिटेन वेन सेंडिंग टू द लॉन्ड्री. मीन्स जे काय डर्टी लिनेन आहे ते किती पाठवलेले आहे लॉन्ड्रीला आणि किती आहेत अवेलेबल हे सर्व नोट करून घ्यायला पाहिजे. ओके, आणि किती लिनेन लॉन्ड्रीला पाठवत आहे हे सर्व लिहून लॉन्ड्रीला पाठवायला पाहिजे, जेणेकरून ते लॉस होणार नाही. ठीक आहे. नेक्स्ट इज केअर ऑफ रबर गुड्स. केअर ऑफ रबर गुड्स इन दॅट द रबर गुड्स इज द कॉमन यूज आर एअर कुशन, Macintosh, hot water bottle, ice caps, ice collars, then the rubber tubes, catheters, rectal tubes, gloves, and rubber bed. The nurse should make all the efforts to prolong the life of the rubber goods. Means जे काही रबर गुड्स आहे, जे काही रबर आर्टिकल्स आहे, ते सर्व आर्टिकल्स, ठीक आहे, व्यवस्थित ठेवणे आणि त्याची केअर करणे, ठीक आहे, हे सर्व नर्सेसची रिस्पॉन्सिबिलिटी असते. कारण की जे काही रबरचे आर्टिकल्स आहे त्याचा अगर केअर घेतली तर ते ज्याचं लाईफ टाईम आहे आर्टिकलची ते जास्त चालणार. ठीक आहे. दे शुड बी परचेस्ड ऑनली आफ्टर द नेचर अँड ड्युरेबिलिटी हॅव बीन इन्स्टिगेट. म्हणजे तेव्हाच त्या नवीन विकत घ्यायला पाहिजे जेव्हा जुन्या आर्टिकलची ड्युरेबिलिटी संपली असणार, ड्युरेशन संपली असणार किंवा त्याची एक्सपायरी डेट झाली असणार, तेव्हाच आपण चेंज करायला पाहिजे. पर्पजेस टू प्रिव्हेंट द स्प्रेड ऑफ इन्फेक्शन स्प्रेड होण्यापासून बचाव करण्यासाठी. टू क्लीन द आर्टिकल अँड प्रिपेअर फॉर रियूज. ठीक आहे, रियूज करण्यासाठी. नेक्स्ट टू रिमूव्ह द स्ट्रेन, जे काही डाग वगैरे असते ते रिमूव्ह करण्यासाठी. नेक्स्ट इज टू प्रिझर्व लाईफ ऑफ द आर्टिकल. आर्टिकलची लाईफ आहे ते प्रोलॉंग चालण्यासाठी आपण जे काही आर्टिकल आहे त्याची केअर घेणार. ठीक आहे. नेक्स्ट इज द डिफरंट रबर गुड्स यूज इन द हॉस्पिटल. विच आर द डिफरंट रबर गुड इन द Macintosh, लॉंग अँड ड्रॉ, रबर ट्यूब्स, गॅवरेज, लॅवेज, रेक्टल, फ्लेटर्स. ओके. नेक्स्ट इज हॉट वॉटर बॉटल, आईस कॅप, आईस कॉलर, एअर cushion, gloves, then the mouthpiece of the ambu-bag, pillows, then the aquathermia pads, rubber bulb used in the ASAPO, syringe and breast pump. These all are the different rubber goods. Next is general principle of the care of the rubber goods. In that which are the general principle? रबर गुड्स गेट द डिस्ट्रॉय विथ द हीट. म्हणजे हीटने डिस्ट्रॉय होऊ शकते. डू नॉट यूज द हॉट वॉटर टू क्लीन द सनलाईट फॉर द ड्राईंग ऑर कीप नियर रेडिएटर. हार्ड रबर ट्यूब्स आर अँड कॅथेटर्स कॅन बी बॉइल्ड. ठीक आहे. जे काही हार्ड रबर गुड्स असते ते बॉईल करून डिसइन्फेक्टन केलं जाते, किंवा जे काही रबर गुड्स असते, ठीक आहे, ते सर्व सनलाईटने आणि वॉटरने क्लीन केले जाते. ठीक आहे. आणि हॉट वॉटर टू क्लीन द सनलाईट फॉर द ड्राईंग ऑर द कीप द नियर द रेडिएटर. मीन्स ते वॉटरने क्लीन करून सनलाईटमध्ये एक्सपोज करायला पाहिजे आणि किंवा मग ते रेडिएटरसमोर ठेवायला पाहिजे, जेणेकरून ते सुकणार. ठीक आहे, आणि रियुजेबल राहणार. नेक्स्ट इज हायड्रोकार्बन्स लाईक द कॅरोसिन, बेन्झिन, ऑइल्स कॅन डिस्ट्रॉय these rubber goods also. Hence do not use the such things on the rubber for क्लिनिंग. हे सर्व अवॉइड करायचे रबर गुड्स क्लीन करताना. डू नॉट फोल्ड द रबर शीट्स, इन्स्टेड रोल देम विथ द प्रॉपर ऑर द थिन क्लॉथ लिनेन आफ्टर द पावडरिंग देम. म्हणजे
जे काही रबर बूट असतं त्याला फोल्ड नाही करायला पाहिजे, ते रोल करायला पाहिजे आणि जे काही पावडर वगैरे असतं ते यूज करूनच आपण ते रोल करायला पाहिजे. नेक्स्ट इज डू नॉट स्टिक द पिन्स और ऑन द रबर गुड्स ॲज दे कॅन कट थ्रू अँड कॉज लिकेज. म्हणजे जे काही रबर गुड असते त्याला कोणत्याही प्रकारचे पिन यूज नाही झाला पाहिजे, नाहीतर ते कुठून फाटू पण शकते किंवा ते कुठून लिकेज पण होऊ शकते. त्यामुळे तिथं कुठेही पिन यूज करायला नको. ओके, नेक्स्ट इज what it is preferable to store the rubber goods in the wood cupboard instead of the metallic ones. म्हणजे मेटल कबर्डमध्ये आहे त्यामध्ये आपण स्टोअर करून रबर गुड्स ठेवू शकतो. डू नॉट यूज द clamps for the longer plates on the rubber tubes or catheter. ओके, म्हणजे जे काही लॉंगर यूज प्रेडसाठी यूज नाही करायला पाहिजे, एकाच पेशंटसाठी एकच लॉंग यूज नाही करायला पाहिजे. टाईम पिरियड ऑफ द यूज ऑफ हॉट वॉटर बॉटल, हिटेड फ्लो पॅड्स, आईस कूलर कॅप्स शूड नॉट बी यूज मोर दॅन द 15 to 20 minutes. म्हणजे जे काही हॉट वॉटर बॉटल वगैरे यूज करतो, आईस वॉटर बॉटल वगैरे यूज करतो, ठीक आहे, ते 15 ते 20 मिनटाच्या वर जास्त यूज व्हायला नको. ठीक आहे. केअर ऑफ द रबर आर्टिकल्स आफ्टर द युजेस. ओके, नेक्स्ट इज all Macintosh and rubber articles should be washed in the warm soapy water in that the rinsed and the carbonized with the 1 in 20 carbolic लोशन्स. म्हणजे काही कार्बोनिक लोशन आहे त्यांनी क्लीन करायला पाहिजे किंवा सॉपी वॉटरने ते धुवून काढायला पाहिजे. ड्राय द थ्रूली इन कूल प्लेस अँड द फ्रेंच चॉक पावडर इज प्रिंकल्ड अँड आयदर रोल्ड ऑर द हँगअप नेवर फोल्डेड. म्हणजे जे काही आहे ते चॉक पावडरने ते स्प्रिंग करायला पाहिजे किंवा त्याच्यावर स्प्रे करायला पाहिजे किंवा मग त्याला रोल करून हँगअप करायला पाहिजे आणि त्याला फोल्ड करायला नाही पाहिजे. ड्राय हीट अँड हॉट सन डिस्ट्रॉय द रबर. म्हणजे जे ड्राय हीट आहे किंवा जे हॉट सन आहे, रेज आहे, ते डिस्ट्रॉय करू शकते रबर वूडला. ठीक आहे. नेक्स्ट द सन कॉजेस इन टू द ब्लिस्टर. टर्पिनेटिंग विल डू धिस टू. ओके, नेक्स्ट इज टू रबर सरफेसेस शुड नॉट कम्स टुगेदर बट मस्ट बी सेपरेटेड. म्हणजे दोन रबर सरफेस आहे ते एकामेकाला ठीक आहे टुगेदरली मॅच नाही झाले पाहिजे, नाही तर ते सेपरेट होणार नाही. ते सेपरेट असायला पाहिजे, ते चिपकणार. ठीक आहे, रबर उन्हामध्ये चिपकतो माहिती ना. इन द केस ऑफ द हॉट वॉटर बॉटल द सरफेस आर द सेपरेटेड बाय द एअर. ओके, म्हणजे हॉट वॉटर टाकण्याच्या आधी ते जे लेअर आहे ते एकामेकापासून दूर करायला पाहिजे. ठीक आहे. मॅकिनतोश इन द स्टोअर कपबोर्ड शुड बी द एक्झामाइंड विकली. म्हणजे जे ठीक आहे मॅकिनतोश आहे ते विकली पाहायला पाहिजे, विकली त्याचं एक्झामिन करायला पाहिजे, ते एक्सपायर झालेलं आहे की त्याचं तिथं खूप डॅमेज आहे का किंवा काही झालेलं आहे का. इफ द एअर इज द मोइस्ट द मॅकिनतोश मे बिकम अ स्ट्रिकी. देन द kinking the rubber tubing is ruinous. Then the excessive steam causes the rubber gloves to become hard. Ointment spoil rubber. ऑइंटमेंटनं पण रबर स्पॉईल होऊ शकते. एक्सेसिव्ह बॉइलिंग मेक्स द रबर लिम्स अँड ओव्हरस्ट्रेचेड. It should be dangerous for the rubber good. Rubber articles should be the stored in the dark. Okay. Next is the Macintosh. Next is the Macintosh gloves, hot water bottle, and the rubber good tube catheter. These all are the rubber goods. Okay, care of the rubber good. It is the same as the care of the rubber article. So that it is very easy. You can go through it and read at once. Okay, next is the care of the enamel wear. The article commonly used are the bedpans, urinals, kidney tray, sputum cups, feeding cups and trays. The polishing on the enamel is eroded by the heat, mercuric, salt, acid, alkaline, and by the chemicals. They are the subjected to the chipping if dropped on the floor or the standard carelessly. Then the
Scraping with the sharp instrument also result in the chipping. Means the जे काही आर्टिकल्स आहेत ठीक आहे कॉमन यूजला बेड पॅन, युरिनल्स, किडनी ट्रे, स्पुटम कप्स, फिडिंग कप्स अँड ट्रे ठीक आहे हे आहे हे जे काही बॉडी वेस्ट मटेरियल आहे ते कलेक्ट करण्यासाठी यूज होतात ठीक आहे. आणि जर त्यांना कोणताही हिट नाही किंवा मर्क्युरी सॉल्ट वगैरे ॲसिड वगैरे हे सर्व केमिकल वगैरे यांना डिसइन्फेक्टंट करतात. पण जर त्याला कुठेही त्याला ठीक आहे पंक्चर झालं आहे ते सर्व कुठूनतरी पंक्चर झाले किंवा कुठूनतरी लीक झाले तर ते सर्व त्यातलं लिक्विड वगैरे जे काही असते बॉडी फ्लुईड जे काही असते वेस्ट बॉडी फ्लुईड ते सर्व ड्रॉप फ्लोअरवर पडू शकते ठीक आहे. जे काही फ्लोअरवर ड्रॉप होऊ शकते म्हणजे फ्लोअरवर ते पडू शकते आणि चिपचिप होऊ शकते ठीक आहे. चिपचिपिंग होऊ शकते त्यामुळे त्याला ठीक आहे केअरली हँडल करणे ठीक आहे इम्पॉर्टंट आहे ठीक आहे. जे काही शार्प ऑप्टिकल आहे आर्टिकल्स आहे ते सर्व त्यापासून दूर ठेवणे इम्पॉर्टंट आहे. नेक्स्ट इज जनरल प्रिन्सिपल ऑफ द केअर ऑफ द इनेबल वेअर इन दॅट द वन शूड अवॉइड द मिसहँडलिंग अँड द bending of the enamel as they can be chipped off and become unsafe for uses. ओके म्हणजे मिसहँडलिंग अवॉइड करायला पाहिजे ठीक आहे. नेक्स्ट इज डू नॉट बॉईल ऑर द लॉंगर प्लेट अँड रॅपिडली पुल देम. जे काही त्याला लॉंगरली बॉईल करायला नाही पाहिजे आणि रॅपिडली त्याला कूल पण करायला नाही पाहिजे. ॲज इनेबल कॅन नॉट विथड्रॉल द हीट ठीक आहे. म्हणजे इनेबल कधी लवकर हीट विथड्रॉल नाही करत. इट इज द प्रिफरेबल नॉट टू यूज इनेबल आयटम फॉर द सर्जिकल प्रोसिजर. सर्जिकल प्रोसिजरमध्ये इनेबल आयटम सर्जरी प्रोसिजरमध्ये प्रिफरेबल नाही राहत ठीक आहे. वॉश इनेबल वेअर सून आफ्टर यूज स्पेशली वेन सम अँटीसेप्टिक reagent are used in them. Enamel wear can get stained and damaged with the strong acid, alkaline and dry. Means जे काही स्ट्रॉंग ॲसिड वगैरे आहे ते डॅमेज होऊ शकते आणि त्यामुळे केअरफुली आपण ठीक आहे त्याला अँटीसेप्टिक सोल्युशननी ठीक आहे त्याला वॉश करून यूज करायला पाहिजे. नेक्स्ट इज अ केअर ऑफ द बेड पॅन अँड केअर ऑफ द urinals and the care of the sputum cup. This is all are the they are under the care of the rubber goods. So you can read once and understand itself. Okay. So एकदा हे वाचा ठीक आहे. इझी आहे हे आधी तुम्ही 12th पण रीड केलं असणार ठीक आहे. तर तुम्ही हे सर्व रीड करा एकदा आणि समजून घ्या ठीक आहे. इझी आहे बिलकुल ठीक आहे. सो लास्टली थँक्यू. नाही समजलं तर मला विचारचा मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगणार. ओके.